कोविड-19मुळे संपूर्ण जगभरात सध्याच लॉकडाऊनची स्थिती आहे. म्हणून ई लर्निंगच्या माध्यमातून मी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येत आहे. अमित बोडखे, उपनिदेशक औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोर्शी. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे की कम्प्युटरविषयी माहिती, कम्प्युटरची व्याख्या. तर बघूया कम्प्युटर. जनरली कम्प्युटर स्टार्टअप म्हणजे कधी झालं तर सपोज 3000 वर्षाच्या अगोदर म्हणजे 3000 years अगो. तर अबॅकस एक नावाचं एक मॅन्युअल कॅल्क्युलेटिंग डिव्हाइस होतं अबॅकस. त्याचं जनरली यूज होतं की फक्त आकडेमोड, जशा प्रकारे आपण आकडेमोड करत होतो तशा प्रकारे आकडेमोड करत होतं की अबॅकस कॅल्क्युलेटिंग डिव्हाइस. त्याच्यानंतर कालांतराने जसं नेपियर बोन्स, त्याच्यानंतर पंच कार्ड टेक्निक, त्याच्यानंतर पास्कल कॅल्क्युलेटिंग डिव्हाइस, अशा प्रकारे कॅल्क्युलेटिंग डिव्हाइस ॲडव्हान्स होत गेले, त्याची टेक्नॉलॉजी वाढत गेली. तसंच कम्प्युटरचं म्हटलं की 1946ला एक मशीन बनवण्यात आली, ते म्हणजे इनॅक, इलेक्ट्रॉनिक न्यूमेरिकल इंटिग्रेटर अँड कॅल्क्युलेटर. 1946 जनरली त्याचा जो मेन पर्पज होता तो होता सेकंड वॉर, म्हणजे जो दुसरं महायुद्ध होतं त्या महायुद्धामध्ये या कम्प्युटरचा उपयोग व्हावा म्हणून. परंतु त्या कालखंडामध्ये ते महायुद्ध संपलं व 1946मध्ये ते कम्प्युटर तयार झालात आणि त्याचा जो उपयोग होता मग फक्त ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन याकरता करण्यात आलेला होता. इनॅक्ट, न्यूमेरिकल इंटिग्रेटर अँड कॅल्क्युलेटर. जनरली त्या फर्स्ट जनरेशनचा कम्प्युटर आपण त्याला म्हणतो. त्याच्यामध्ये जे हे व्हॅक्यूम ट्यूब आपण इथे बघत आहे, इलेक्ट्रॉनिक न्यूमेरिकल इंटिग्रेटर अँड कॅल्क्युलेटर, म्हणजे अशा प्रकारचा बिग ऑफ साईज, म्हणजे 18,000 व्हॅक्यूम ट्यूब त्यामध्ये यूज होत्यात. आणि खूप मोठा साईज, म्हणजे त्याला 3 bedroom ऑफ प्लेस, म्हणजे अशा सर्व प्रकारची जागा त्याला पाहिजे होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे फर्स्ट जनरेशनमध्ये यूज केलेलं होतं ते केलं होतं ते व्हॅक्यूम ट्यूब. त्याच्यानंतर जे सेकंड जनरेशन, म्हणजे पुन्हा टेक्नॉलॉजी म्हणजेच जनरेशन्स वाढत गेलं. सेकंड जनरेशनमध्ये ट्रान्झिस्टर, म्हणजे अशा प्रकारचे एक डिव्हाइस, इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट त्या कम्प्युटरमध्ये यूज केलेलं होतं. त्याच्यानंतर थर्ड जनरेशनमध्ये IC, इंटिग्रेटेड सर्किट, म्हणजे या प्रकारचे एक इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट यूज केलेलं होतं. त्यानंतर फोर्थ जनरेशनमध्ये या ICपेक्षा एकदम साईज कमी करून एक VLSI, म्हणजे व्हेरी लार्ज स्केल इंटिग्रेटेड सर्किट्स, म्हणजे पुन्हा त्या कम्प्युटरचा साईज खूप कमी झालेला होता. आणि त्याच्यानंतर एट टू कम, म्हणजे जे येणारा आता पुन्हा जे येणारा जो कालखंड म्हणजे जनरेशन्स आहेत तो मध्येच आर्टिफिशिकल इंटेलिजन्स, म्हणजे रोबोटिक्स हे कम्प्युटर विषय आहेत की हे पूर्ण आर्टिफिशिकल इंटेलिजन्स. आता आपण जे बघत आहेत की सर्व रोबोटिक्स, म्हणजे रोबो सर्व प्रकारे काम करत आहेत, म्हणजे ते एक कम्प्युटरच आहेत. आता कम्प्युटर कशाला म्हणायचं, म्हणजेच कम्प्युटरची व्याख्या बघणार आपण. व्हॉट इज कम्प्युटर? तर कम्प्युटर म्हणजे काय की साधं सरळ हॉटेल. आता एखादा जर फॉर एक्झाम्पल घेतलं कॅल्क्युलेटर, म्हणजे मशीन, ते काय कम्प्युटर आहे. परंतु आपल्या टेक्निकली भाषेत सांगायचं म्हटलं म्हणजे कम्प्युटर. व्हॉट इज कम्प्युटर? तर कम्प्युटर इज अन इलेक्ट्रॉनिक डाटा प्रोसेसिंग मशीन. इट कॅन बी ॲक्सेप्ट द डाटा अँड गिव्ह अस प्रपोज रिझल्ट. म्हणजे काय की जोपर्यंत एखादं काम आपण त्या कम्प्युटरला देणार नाही, म्हणजे एखादा जर आदेश आपण त्याला पुरवणार नाही आणि त्यावर तो काय करेल, प्रोसेस करेल, म्हणजेच त्याच्यावर तो क्रिया करेल आणि जे येणारं उत्तर आहेत, म्हणजे जे काही आपल्याला आउटपुट मिळेल ते कसं असतात की म्हणजे करेक्ट, म्हणजेच प्रपोज, म्हणजेच म्हणूनच आपण त्याला म्हणतो की इट कॅन बी ॲक्सेप्ट द डाटा अँड गिव्ह अस प्रपोज रिझल्ट. म्हणजे जे येणारं जे आउटपुट आहेत, म्हणजे सपोज आपण कॅल्क्युलेटरवर जशा प्रकारे 2+2 केल्यानंतर आपल्याला ॲक्युरेट उत्तर मिळतो 4, म्हणजे अशा प्रकारे म्हणजे गिव्ह अस प्रपोज रिझल्ट, म्हणजे जे करेक्ट ॲन्सर असतात ते मिळतात कम्प्युटर. आता कम्प्युटरविषयी सांगायचं म्हटलं की कम्प्युटरला आता आपण आपल्या घरच्या TVला फॉर एक्झाम्पल कम्प्युटर म्हणणार नाही. आता कम्प्युटर म्हणजे काय की आपल्याला याच्यासाठी 3 गोष्टी आवश्यक असतात. 2 तर फार महत्त्वाच्या, त्याच्यामध्ये एक हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. आता आपण ह्याला सॉफ्टवेअर कशाला म्हणूत आणि हार्डवेअर कशाला? आता आपल्या साध्या आणि सरळ भाषेत सांगायचं म्हटलं म्हणजे हार्डवेअर म्हणजे काय की हार्डवेअर म्हणजे अशा प्रकारचे पार्ट की ज्याला आपण पाहू शकतो आणि पर्याय करू शकतो. परंतु ही अशी भाषा आपल्याला म्हणजे टेक्निकली जर सांगायचं असेल तर हार्डवेअर, कम्प्युटर हार्डवेअर पार्ट्स इन्क्लूड द मेकॅनिकल पार्ट अँड इलेक्ट्रॉनिक्स पार्ट अँड इलेक्ट्रोमेकॅनिकल पार्ट ॲज कॉल्ड हार्डवेअर. तशाच प्रकारे जर सॉफ्टवेअर, आता सॉफ्टवेअर म्हटलं की सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला जर सपोज की अशा प्रकारचा जो पार्ट की ज्या सॉफ्टवेअरला आपण फक्त पाहू शकतो, स्पर्श करू शकत नाही. परंतु आपल्या टेक्निकली भाषेत सांगायचं म्हटलं की सॉफ्टवेअर अ ग्रुप्स ऑफ प्रोग्राम दॅट आर पुट इन टू कम्प्युटर टू ऑपरेट अँड कंट्रोल इज कॉल्ड सॉफ्टवेअर. आता याच्यामध्ये आणि थर्ड नंबरचा पार्ट म्हणजे युजर, म्हणजे कम्प्युटर चालवण्यासाठी जो आपला गरज असतात ते म्हणजे युजर्स.
तर अशा प्रकारे पूर्णपणे हा कम्प्युटर तयार होतात. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कम्प्युटर, एक मॉनिटर. आता टाईप्स ऑफ मॉनिटर, याच्यामध्ये मॉनिटर म्हणजे हा आउटपुट डिव्हाइस आहे. याच्यामध्ये आपण टाईप्स ऑफ, जशा प्रकारे आता सुरुवातीला बघत होतो आपण CRT म्हणजे कॅथोड रेट टू मॉनिटर, त्याच्यानंतर मोनोक्रॉम टाईप, त्याच्यानंतर आता LCD लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले, त्याच्यानंतर आता LED लाईट इमिटिंग डायव्हर्ट, त्याच्यानंतर आपण यालाच पुन्हा TFT पण म्हणू शकतो म्हणजे थिन फिल्म ट्रान्झिस्टर. म्हणजे अशा प्रकारचे ते याला वेगवेगळे टाईप्स आहेत मॉनिटरमध्ये. त्याच्यानंतर हा एक असतो तिथे CPU, याला म्हणतो आपण सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. हा याच्यामध्ये तसं याला जर आपण म्हटलं तर ATX कॅबिनेट, परंतु यामध्ये जर पूर्ण याला म्हणतो आपण CPU सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. आणि याच्यामध्ये आज सर्व हार्डवेअर पार्ट्स असतात, म्हणजेच मदरबोर्ड, त्याच्यानंतर हार्ड डिस्क, त्याच्यानंतर रॅम, मायक्रो प्रोसेसर म्हणजेच प्रोसेसर, त्याच्यानंतर फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह, त्याच्यानंतर CD आणि DVD ड्राईव्ह. म्हणजे अशा प्रकारचे जे काही कंपोनंट्स असतात म्हणजे याला म्हणतो आपण हार्डवेअर. त्याच्यानंतर इथे इनपुट डिव्हायसेसमध्ये तर आपण कीबोर्ड, आणि त्याच्यानंतर इथे माऊस, हा कीबोर्ड. आता इनपुट डिव्हायसेस म्हणजे काय की एखादा डाटा कम्प्युटरला पुरवणे. म्हणजे इनपुट डिव्हायसेसचं काम काय असतात की अनप्रोसेस फिगर अँड फॅक्ट. म्हणजे काय की अनप्रोसेस फिगर अँड फॅक्ट म्हणजेच आता कम्प्युटरला जे इनपुट डिव्हायसेस कशा प्रकारे डाटा पुरवतात. म्हणजेच कसं की जर आपण आता 2+2 जर आपण पुरवला तर काय होईल की याच्यावर प्रोसेस करतात कम्प्युटर. काय करतात म्हणजे एक CPU सेंट्रल प्रोसेसिंग युनिट काय करतात, प्रोसेस करतात. म्हणजे काय की इनपुट डिव्हायसेसचं काम काय असतात की ह्युमन लँग्वेज कन्वर्ट टू मशीन लँग्वेज. कारण आपल्या कम्प्युटरला फक्त काय करतात की मशीन लँग्वेज करतात. मशीन लँग्वेज म्हणजेच काय की बायनरी म्हणजेच काय की 0 and 1. 0 and 1 म्हणजेच पुन्हा आस्की म्हणजेच अमेरिकन स्टँडर्ड कोड फॉर इन्फॉर्मेशन इंटरचेंज. म्हणजे जे USS म्हणजेच युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेने जे आपण 1946ला जे इनॅक्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक न्यूमेरिकल इंटिग्रेटर अँड कॅल्क्युलेटर बनवलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारच्या कम्प्युटरला फक्त म्हणजे अशा प्रकारच्या मशीनला बायनरी लँग्वेज करतात. बायनरी म्हणजेच 0 and 1. 0 and 1 म्हणजेच आस्की अमेरिकन स्टँडर्ड कोड फॉर इन्फॉर्मेशन इंटरचेंज. म्हणजे अशा प्रकारचं मग काय करतात इनपुट डिव्हायसेस म्हणजेच ह्युमन लँग्वेज कन्वर्ट टू मशीन लँग्वेज. मग पुन्हा या आउटपुट डिव्हायसेसचं काम काय असतात की ह्युमन लँग्वेज कन्वर्ट टू मशीन लँग्वेज. म्हणजे फॉर एक्झाम्पल इनपुट डिव्हायसेस काय करतात 2+2 म्हणजेच हा CPU पुन्हा सेंट्रल प्रोसेसिंग युनिट त्याच्यावर प्रोसेस करतो, आणि जे आपल्याला काही उत्तर मिळतं पुन्हा 2+2 = 4. म्हणजेच काय की ह्युमन. म्हणजेच अशा प्रकारचं म्हणजेच इनपुट डिव्हायसेस, त्याच्यानंतर CPU सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, आणि त्याच्यानंतर आउटपुट डिव्हायसेस. तर अशा प्रकारे आता इथे आपण कम्प्युटरमध्ये जे इनपुट डिव्हायसेस लावलेले आहेत ते इनपुट डिव्हायसेसमध्ये बघतो आपण कीबोर्ड, त्याच्यानंतर माऊस. आता कीबोर्डमध्ये वेगवेगळे टाईप्स असतात. जनरली 3 टाईप्स ऑफ कीबोर्ड म्हणजेच एक मेकॅनिकल कीबोर्ड, त्याच्यानंतर वायरलेस कीबोर्ड, त्याच्यानंतर वायर कीबोर्ड, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कीबोर्ड येतात. त्याच्यानंतर माऊसमध्ये पण 3 टाईप्स ऑफ म्हणजेच एक ट्रॅकबॉल माऊस, त्याच्यानंतर वायरलेस माऊस, त्याच्यानंतर ऑप्टिकल माऊस. तर हे सर्व आता आपण इथे पुन्हा मॉनिटरवर बघणार. मॉनिटरवर इथे आपण स्टार्ट ऑफ म्हणजे CPUला स्टार्ट केल्यानंतर इथे मॉनिटरवर आपल्याला काहीतरी इथे अशा प्रकारचा डेस्कटॉप दिसतो. डेस्कटॉप म्हणजेच आयकॉन्स. आता हे हार्डवेअर पार्ट म्हणजे हार्डवेअर पार्ट चालू करण्यासाठी याच्यासाठी महत्त्वाचं असतात सॉफ्टवेअर. आपण बघितलेलं आहे की सॉफ्टवेअर म्हणजेच अ ग्रुप्स ऑफ प्रोग्राम दॅट आर पुट इन टू कम्प्युटर टू ऑपरेट अँड कंट्रोल. म्हणजे जे काही हार्डवेअर पार्ट असतो त्या हार्डवेअर पार्टला चालवण्यासाठी म्हणजे जे काही आपण त्या हार्ड डिस्कवर जे काही आपण OS म्हणजे एक सॉफ्टवेअर लोड करतो त्याला म्हणतो आपण OS म्हणजेच ऑपरेटिंग सिस्टीम. आता ऑपरेटिंग सिस्टीममध्येच काय एक सिस्टीम सॉफ्टवेअर आणि एक असतात ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. आता सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे काय की याच्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम OS. आता OS म्हणजे कसे असतात की सुरुवातीच्या ज्या OS बघितल्या जातात आपण त्या DOS बेस म्हणजे डिस ऑपरेटिंग सिस्टीम, परंतु आता ज्या OS आहेत त्या ग्राफिकल बेस म्हणजेच ग्राफिकल युजर इंटरफेस. म्हणजे जर आता आपण सुरुवातीपासून जर 19.5 विंडोज 19.5 त्याच्यानंतर विंडोज 19.8 त्याच्यानंतर विंडोज 2000 त्याच्यानंतर विंडोज 2003 त्याच्यानंतर विंडोज 2003 सर्व्हर त्याच्यानंतर विंडोज 7 त्याच्यानंतर विंडोज 8 त्याच्यानंतर विंडोज 10 आता त्याच्यानंतर विंडोज 8 सर्व्हर त्याच्यानंतर व्हिस्टा. म्हणजे या सर्व प्रकारच्या त्याच्यानंतर युनिक्स लिनक्स त्याच्यानंतर उबुंटू या सर्व प्रकारचे जे काय असतात ऑपरेटिंग सिस्टीम. म्हणजे या ऑपरेटिंग सिस्टीम या हार्डवेअर पार्टवर लोड म्हणजेच हार्ड डिस्क. आता आपण ते OS ऑपरेटिंग सिस्टीम लोड केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला स्टार्ट केल्यानंतर अशा प्रकारे तो कम्प्युटर दिसतो. म्हणजे अशा प्रकारचा डेस्कटॉप दिसतो आणि या डेस्कटॉपवर हे जे काही आयकॉन्स असतात. आता इथे आपण बघणार एक इनपुट डिव्हायसेस म्हणजे या कीबोर्डविषयी. आता
कीबोर्ड, माऊस. आता या कीबोर्डचं काय काम असं, इथे कीबोर्ड जनरली 3 टाईप्स ऑफ आपण कीबोर्ड बघितलेला आहे. म्हणजे एक प्रकारचा वायरलेस, त्याच्यानंतर वायर कीबोर्ड, मेकॅनिकल, मेमरॉन कीबोर्ड, त्याच्यानंतर व्हर्च्युअल कीबोर्ड, अशा वेगवेगळ्या टाईपचे कीबोर्ड असतात. आता या जनरली आपण किती कीबोर्ड पाहता, या कीबोर्डवर ज्या काही कीज असतात त्या कीज असतात 101 ते 102, म्हणजे सेम. म्हणजे ज्या कोणतेही कीबोर्ड जो स्टँडर्ड कीबोर्ड असतात त्या स्टँडर्ड कीबोर्डवर ज्या कीज असतो त्या असतात 101 ते 102. आता याला आपण कीबोर्डला पाहणार म्हणजे हा सेम टाईपरायटर्स की, जशा प्रकारे आपण जर जुनी एखादी टाईपरायटर मशीन पाहिले तर या सेम टाईपरायटर मशीन सारखाच म्हणजे आपल्याला इथे वेगवेगळ्या टाईप्समध्ये की दिसत आहे. तर आता या कीमध्ये तुम्हाला इथे जे दिसत आहे F1 ते F12, म्हणजे F1 ते F12 याला म्हणतो आपण फंक्शन की. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे या फंक्शन कीचं काम आहे. जनरली F1 ते F12 याला आपण म्हणतो फंक्शन्स की. इथे 1 to 9, त्याच्यानंतर पुन्हा ABCD म्हणजेच कॅपिटल ABCD, स्मॉल, त्याच्यानंतर स्मॉल ABCD म्हणजेच अल्फाबेटिकल. तर याला म्हणतो आपण म्हणजे सेम टाईपरायटर कीज, म्हणजेच याला म्हणतो म्हणजेच ऑल टाईप्स ऑफ सिम्बॉल, त्याच्यानंतर A to Z, त्याच्यानंतर स्मॉल A to Z, त्याच्यानंतर ऑल टाईप्स ऑफ सिम्बॉल. तर याला म्हणतो आपण सेम टाईपरायटर कीज. त्याच्यानंतर इकडे पुन्हा बाजूला जो तुम्हाला दिसत आहेत म्हणजे 0 to 9, म्हणजेच याला म्हणतो आपण पुन्हा न्यूमेरिकल कीज, म्हणजे ज्याला म्हणतो आपण न्यूमेरिकल कीज. त्याच्यानंतर इथे ॲरो अप, ॲरो डाऊन, त्याच्यानंतर ॲरो लेफ्ट आणि ॲरो राईट, याला म्हणतो आपण नेव्हिगेशन कीज. त्याच्यानंतर बाकी इथे टॅब, त्याच्यानंतर प्रिंट स्क्रीन, त्याच्यावर होम, स्क्रोल लॉक वगैरे याला म्हणतो आपण कंट्रोल कीज. म्हणजे या प्रत्येक कीजचं वेगवेगळं काम आहे. आता F1 ते F12 याला जो फंक्शन कीज आहे, या फंक्शन कीजमध्ये आपण जे F1 जनरली यूज करतो म्हणजेच ऑल डॉक्युमेंट ऑफ, किंवा सपोज वर्डमध्ये, किंवा त्याच्यानंतर एक्सेल किंवा पॉवर पॉईंट किंवा अदर देन कोणत्याही ठिकाणी जर काम करताना आपण जे F1 प्रेस करू तर F1 म्हणजे काय असतो की हेल्प मेनू. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण F1 प्रेस केलं तर आपल्याला काय दाखवेल की हेल्प मेनू. म्हणजे F1 प्रेस केल्यानंतर आपल्याला कुठेही काय दाखवतो तो हेल्प मेनू दाखवतो. त्याच्यानंतर जनरली जे F2 आहे, F2 म्हणजेच आपण यूज करतो ते रिनेम म्हणून. आता जनरली जर एखादा आता इथे म्हणजे डेस्कटॉपवर एक ई लर्निंग नावाचा फोल्डर आहे. आता ई लर्निंग नावाच्या फोल्डरला जर आपल्याला रिनेम करायचं असेल तर आपण राईट बटन क्लिक करतो आणि इथे रिनेम म्हणतो आणि इथे याला आपण रिनेम करतो. परंतु जनरली जर इथून F2 जर म्हणजे एक शॉर्टकट कीज F2 जर प्रेस केलं तर आपल्याला डायरेक्ट रिनेम इथून करता येतात. म्हणजे अशा प्रकारे जे काही आपल्याला रिनेम करायचं असेल ते आपण इथून रिनेम करू शकतो. अशा प्रकारे आपण रिनेम करू शकतो. त्याच्यानंतर जनरली F3. आता F3 म्हणजेच अशा प्रकारे सर्च ऑफ, म्हणजेच जर F3 आपण या F1 ते F12 पर्यंत फंक्शनमधली जर F3 प्रेस केला आपण तर आपल्याला सर्च रिजल्ट मिळतात. म्हणजे अशा प्रकारे आपण जर एखादा सर्च करायचं असेल तर स्टार्ट बटन, त्याच्यानंतर इथे सर्च ऑप्शन. परंतु जर आपल्याला शॉर्टकट जर यूज करायचा असेल तर F3ने काय होतं सर्च होतं. त्याच्यानंतर F4. आता जनरली F4 म्हणजे जर आपण फक्त F4 नॉर्मल प्रेस केलं तर एखादं विंडोज, आता आपल्याकडे सपोज माय कॉम्प्युटर विंडोज ओपन करून ठेवले आपण, माय कॉम्प्युटरमध्ये जर आपण फक्त F4 प्रेस केलं तर आपल्याला मिळतो ॲड्रेस बार, म्हणजे जे काही ॲड्रेस असतो तो ॲड्रेस बार. परंतु आपण याला जर अल्टर F4 म्हणजेच अल्टर F4 जर म्हटलं तर अल्टर F4ने काय होतात की जे करंट ॲप्लिकेशन्स असतात, म्हणजे करंट ॲप्लिकेशन असतात ते करंट ॲप्लिकेशन्स काय होतात की क्लोज होतात. म्हणजे अल्टर F4ने करंट ॲप्लिकेशन काय होतात की क्लोज होतात. म्हणजे अशा प्रकारे जे करंट ॲप्लिकेशन असतात ते क्लोज होतात. त्याच्यानंतर पुन्हा जनरली F5 आपण यूज करतो तर रिफ्रेश करतात. म्हणजे आपले जर सिस्टीम आपल्याला कंटिन्यू म्हणजे रिफ्रेश करायची असेल तर F5ने आपण रिफ्रेश करतो. त्याच्यानंतर F6, F7, F8 आणि F9 जनरली हे यूज होतात. म्हणजेच विंडोज मीडिया प्लेअर. आपल्याला जर सपोज एखाद्या वेळेस म्हणजेच बाय डिफॉल्ट आपल्याला विंडोज मीडिया प्लेअर पॉज करून ठेवायचं असेल, त्याच्यानंतर विंडोज मीडिया प्लेअर एखादं सॉंग्स आपल्याला फॉरवर्ड करायचं असेल, त्याच्यानंतर प्रिव्हियस करायचं असेल तर या कीज आपण विंडोज मीडिया प्लेअरमध्ये यूज करतो. त्याच्यानंतर इथे F10 जे कीज आहे ते F10 आपण करतो बायोस, म्हणजेच बेसिक इनपुट आउटपुट सिस्टीम. म्हणजे जर एखाद्या सिस्टीमचा आपल्याला जर बायोस ओपन करायचा असेल तर आपल्याला सिस्टीम पुन्हा
रिस्टार्ट केल्यानंतर F10 प्रेस केल्यानंतर आपण काय करू शकतो की त्याचा बायोस ओपन करू शकतो. म्हणजे F10 आणि डिलीट जर प्रेस केला तर आपण त्याचा बायोस ओपन करू शकतो. त्याच्यानंतर पुन्हा F12 पण जनरली F12 पण आपण लॅपटॉपमधील बायोस ओपन करण्याकरता यूज करू शकतो. म्हणजे या सर्व F1 ते F12चा अशा प्रकारच्या शॉर्टकट आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर हा जो आहे हा सेम टाईपरायटर कीज म्हणजे टेक्स्ट एडिटिंग वगैरे म्हणजे एखाद्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये आपण या सेम टाईपरायटर कीजचा यूज म्हणजेच त्याच्यानंतर काही ऑल टाईप सिम्बॉल वगैरे त्याच्यानंतर काही 0 to 9 अशा प्रकारे न्यूमेरिकल ह्या सर्व कीजचा आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर इथे या 0 to 9 म्हणजेच एका न्यूमेरिकल कीज म्हणजे 0 to 9 म्हणजे काही जर आपल्याला 1 2 3 अशा प्रकारचे जर आकडेमोड करायचे असेल तर या न्यूमेरिकल कीज आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर इथे ॲरो म्हणजेच नेव्हिगेशन कीज म्हणजे एखादा आपल्याला अप डाऊन त्याच्यानंतर लेफ्ट अँड राईट स्कोअर करायचं असेल तर या आपण नेव्हिगेशन कीजचा यूज करू शकतो. त्याच्यानंतर बाकी कंट्रोल त्याच्यानंतर विंडोज म्हणजे या सर्व प्रकारच्या त्याच्यानंतर अल्टर त्याच्यानंतर कॅप्स लॉक त्याच्यानंतर प्रिंट स्क्रीन होम या सर्व प्रकारच्या कीज इथे या कीबोर्डवर दिलेल्या आहेत. त्या प्रत्येक कीजचं वेगवेगळं काम आहे. अशा प्रकारे आपण याच्यावर काम